तर नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर सगळ्यांचं आपल्या मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कारण का मित्रांनो, बरेच दिवस ब्लॉग टाकूक नाही, तब्येत बरी नव्हती म्हणून ही व्हिडिओ काय बनवूक नाही. तर मित्रांनो, हे व्हिडिओ असा जवळजवळ 2 दिवसाचा, तर तुम्ही आता बघू शकता काय असा तो. तर मित्रांनो, तुमका आपला नागेश भाऊ माहितीच असा, तो नगरपंचायतच्या गाडीवरती ड्रायव्हर असा. तर तेव्हा तेका जेव्हा सुट्टी हवी असतात तेव्हा तो माका बदली देता, म्हणजे माका गाडीवरती जाऊक भेटतात. तर मित्रांनो, इले सकाळी 7:30 पावणे 8 वाजलेले. तर माझ्यासोबत इथे तुमका माहिती असतात 2 कामगार असतात रेग्युलर. तर पहिली आधी गाडी ताब्यात घेतली आहे. तर तुम्ही बघू शकता 2 कामगार असत गाडी ताब्यात घेतली आणि आपल्या रुटीनवरती सुरुवात केली. तर मित्रांनो, गाडी चालू केली आणि पहिलं रुटीन आपलं बालचंद्र बाबांच्या मठाच्या तिकडे. संपूर्ण रुटीनची सुरुवात मित्रांनो बाबांच्या मठाच्या तिकडनं सुरुवात होता. तर मित्रांनो, तिकडनं नंतर आपल्या तुमका भूक भेटायचं सिद्धार्थनगर हे दुसरं एरिया. नंतर मी इला माझ्या घराकडे जरा गरम पाण्याची बॉटल घेतली, कारण का सध्या मी गरम पाणी पिते बरं नसल्यामुळे. तर मित्रांनो, आपला सिद्धार्थनगर करून झाल्यानंतर हिला आपण माऊलीनगरमध्ये, आणि माऊलीनगरमध्ये गाडी पार्किंग केली तोपर्यंत शिवाजीनगरमध्ये पण जाऊन पोचले. आणि शिवाजीनगरमध्ये जाऊन पोचल्यानंतर मित्रांनो पावसानं धोधो सुरुवात केला होता. आणि पाऊस तो असं लागत होतो की थांबतच नव्हतो. मी तर काय थोड्या वेळ सुद्धा पण टेम्पोच्या बाहेर पडायला. नंतर यांचं झालो चाय पिचो आणि नाश्ता करतो टायमिंग. मी काय वडबा बिडबा काय खाऊ नाही. तर नंतर मित्रांनो सगळे एरिया हे पुढे घेत गेलो. परबडी हो मित्रांनो लास्ट एरिया असता. आणि आता आपण असं परबडी झाल्यानंतर डायरेक्ट आपल्याला जायचं असतं डम्पिंग ग्राउंडवर, म्हणजे जिकडे आपल्याला कचरो टाकूचं असतं. थोडं मित्रांनो पाऊस पण थांबलेलो होतो. तर तुम्ही बघू शकता डम्पिंग ग्राउंडवरती आपण आता चालला असतो. तर मित्रांनो फायनल आम्ही डम्पिंग ग्राउंडवरती जाऊन पोचलो, जिकडे आपल्या संपूर्ण कणकोली शहराचं कचरो आणलं जातात, जाळलं जातात, टाकलं जातं. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे तिकडे खत देखील केलं जातं. तर मित्रांनो आता वाजले असं दुपारचे 2, त्यामुळे आता आपल्याला जायचं असं घरात. तर मित्रांनो नगरपंचायतजवळ इथे सगळ्यांनी गाडी लावलेली होती. तर आता आपली पण गाडी लावची असतात पार्किंगला. आणि आता पार्किंगला लावून झाल्यानंतर आपल्याला जायचं असतं आपला घरात. गाडी मस्त तुझी पार्किंग वगैरे केल्या आणि चालले असं आता घराकडे. तर नंतर मित्रांनो संध्याकाळी गेलो अशा दुकानात जिकडे आपल्या काहीतरी एक वस्तू घ्यायची होती. बरेच दिवस झाले 7-8 दिवसापासून मावशी म्हणत होती की आपल्याला वॉशिंग मशीन घ्यायची आहे. तर तू जा आणि पहिली एक तू चॉईस करून ये. तर मित्रांनो 2 ते 3 मी वॉशिंग मशीन चॉईस केलं होती. तर आता आम्ही तिघांना पण येला वॉशिंग मशीनच्या दुकानात, कारण का आज आपल्या घराकडे दुकानाच्या दिसून आमचं त्यांच्याने पाठवून काढून. कारण का मावशिकाने बाईक पण आमच्या मशीनी दाखवची होती. तर मावशिकाने बाईक विचारलं घ्यायचं तुमचं खायची आवडतं ते बघा. तर मी 3 चॉईस केले. त्याच्यातली पहिली म्हणजे मित्रांनो ही विजी कंपनीची, त्याची जरा प्राईस पण कमी होती. दुसरी गोष्ट म्हणजे इकडे 2 तुमका दिसत असतील. आणि जी मधली असं हायर कंपनीची ती मित्रांनो माका तर लय आवडली. आणि नंतर बाईक आणि आमच्या मावशीकसुद्धा लय आवडली. तर आम्ही मग तीच चॉईस केलं. आणि मावशी पण म्हणायला लागली की आपण हीच घेऊया. नंतर मग मित्रांनो आम्ही ती चॉईस केली आणि खाली गेलो. आणि खाली गेल्यानंतर ऑफिसात आम्ही त्यांचा बिल वगैरे पेमेंट वगैरे केलं. आणि त्यांना सांगलं हायर कंपनीची आमका आवडली आणि हायर कंपनीची आजच्या दमका मशीन पाठवून द्या. तर मित्रांनो ह्या शॉपचा लोकेशन असा मित्रांनो कणकोली DP रोडजवळ रित्री इलेक्ट्रिकचं दुकान असा. तर मित्रांनो इकडे चांगल्या कंपनीचे TV, चांगल्या कंपनीचे फ्रीज आणि अनेक तुमका वस्तू इलेक्ट्रिकचे बघू भेटतील. जर तुमका घ्यायची असेल तर नक्की तुम्ही या दुकानाकडे या. लोकेशनवर तुमका कॉन्टॅक्ट नंबरवरती टाकतो. तर मित्रांनो चला लवकरच भेटा येणाऱ्या नवीन